Hello everyone, welcome to Wings of Physics. Myself, Dipali Kulkarni from PVP Junior College, Pravaranagar, Loni. We will continue our topic thermodynamics and today's lecture is lecture number 11. In this lecture, we will study the most important and useful topic in our daily life and that is the heat engine. All of our vehicle, they are having the heat engine. Means this is very important topic. In this heat engine, engine means machine, and the heat engine means in this heat engine, the working substance that absorbs heat and that heat that gets converted into the work and it get converted into the mechanical energy, and that mechanical energy is used to perform mechanical work, and due to that our vehicle is in tire of our vehicle is in motion, means force applied to a body produces displacement, work is done, and due to that a body or our vehicle or the tire of our vehicle that is in motion, means velocity is there and the kinetic energy is also there, and remaining part of heat absorbed by the body is used to convert into the work, and remaining part of the heat that is rejected to the cold reservoir. Means always keep in mind that in case of a heat engine, the all work always convert into the heat, but all heat does not get totally converted into the work, but some heat is rejected there, and this is the most important thing. Understood? Work jeva hota te work jeva heat madhe convert karaycha, तर आपण सगळ्याच्या सगळं वर्क हीटमध्ये कन्व्हर्ट करू शकतो, पण जेव्हा हीट आपल्याला वर्कमध्ये कन्व्हर्ट करायची तेव्हा आपल्याला पूर्ण हीट वर्कमध्ये कन्व्हर्ट करता येत नाही. आणि हाच आहे सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स. मग उरलेली हीट काय होते, तर ती रिजेक्ट केली जाते, आणि याच तत्वावर तुमचं हीट इंजिन काम करतं. आणि इथं ही हीट रिजेक्ट होणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपले जे सगळे व्हेकल्स असतात, जे सगळे दोन चाकी असू द्या, दुचाकी असू द्या, चार चाकी असू द्या, सगळ्या वाहनांना सायलेन्सर असतो, आणि सायलेन्सरच्याद्वारे ही जी रिजेक्ट केलेली हीट आहे ती बाहेर पडते. तसं जर झालं नाही तर आपलं हीट इंजिन काम करणार नाही. म्हणजे इथे ही हीट रिजेक्ट होणं अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय गरजेचं आहे, आणि याच तत्वावर हीट इंजिन काम करतं. मग कोणती प्रोसेस वापरली जाते हीट इंजिनमध्ये, तर हीट इंजिनमध्ये सायक्लिक प्रोसेस वापरली जाते. मी तुम्हाला ज्यावेळेस सायक्लिक प्रोसेस शिकवली लास्ट लेक्चरमध्ये, त्यावेळेस सांगितलं की हीट इंजिन दॅट इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ ए सायक्लिक प्रोसेस. मीन्स इन सायक्लिक प्रोसेस इन हीट इंजिन द सायक्लिक प्रोसेस इज यूज्ड, मीन्स सायकल इज देअर, मीन्स सिस्टीम रिटर्न टू इट्स इनिशियल स्टेट कंटिन्युअसली, and that process is called as cyclic process. And the different thermodynamic process are also involves in the heat engine. Okay, now we will study the in detail the heat engine. What are the elements of the heat engine? Heat engine che element kay ahet, tar pahila ahe first element, that is the working substance. Working substance. What is the working substance? If ideal engine is there, then ideal gas is a working substance. Ideal engine, then ideal gas, that is a working substance. Ideal gas, that is a working substance. If practical engine is there, practical engine is there, then first working substance, that is mixture of fuel vapor,
mixture of fuel vapor. हा पहिला वर्किंग सबस्टन्स. सेकंड वर्किंग सबस्टन्स, एअर इन ए गॅसोलिन, दॅट इज नथिंग बट पेट्रोल. एअर इन गॅसोलिन, त्यालाच आपण म्हणतो पेट्रोल. थर्ड वर्किंग सबस्टन्स, दॅट इज डिझेल. दिस इज थर्ड वर्किंग सबस्टन्स. मीन्स इन केस ऑफ ए प्रॅक्टिकल इंजिन देर आर थ्री टाईप्स ऑफ वर्किंग सबस्टन्स. फर्स्ट इज मिक्सचर ऑफ फ्युअल वेपर, सेकंड इज एअर इन गॅसोलिन, दॅट इज नथिंग बट पेट्रोल, अँड थर्ड इज डिझेल. देन इफ रेल्वे इज देअर, इन रेल्वे स्टीम इंजिन, वर्किंग सबस्टन्स इज स्टीम. अँड दिस इज द फर्स्ट एलिमेंट ऑफ ए स्टीम इंजिन, दॅट इज द वर्किंग सबस्टन्स. अँड वर्किंग सबस्टन्स दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ए सिस्टीम. काय म्हणायचं त्याला? सिस्टीम. वर्किंग सबस्टन्सला काय म्हणायचं? सिस्टीम. मीन्स ऑल दीज आर द सिस्टीम. नाव सेकंड एलिमेंट ऑफ द हीट इंजिन, दॅट इज हॉट अँड कोल्ड रिझर्वायर. सेकंड एलिमेंट दॅट इज हॉट अँड कोल्ड रिझर्वायर. सेकंड एलिमेंट दॅट इज हॉट अँड कोल्ड रिझर्वायर. हॉट अँड कोल्ड रिझर्वायर. हॉट रिझर्वायर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सोअर्स. हॉट रिझर्वायर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सोअर्स. अँड इट इज ॲट कॉन्स्टंट हाय टेम्परेचर TH, अँड इट सप्लाईज हीट टू द वर्किंग सबस्टन्स. काय काम करतो हा हॉट रिझर्वायर? हा कॉन्स्टंट टेम्परेचरला असतो, व्हेरी हाय टेम्परेचर. TH इज व्हेरी हाय कॉन्स्टंट टेम्परेचर. अँड वॉट इज द वर्किंग ऑफ हॉट रिझर्वायर? इट सप्लाईज हीट टू द वर्किंग सबस्टन्स. आत्ताच आपण जे वर्किंग सबस्टन्स पाहिले, त्यांना हीट सप्लाय करण्याचं काम कोण करतं? तर हॉट रिझर्वायर करतो. मग याने जी हीट सप्लाय केली, ती वर्किंग सबस्टन्स ॲब्सॉर्ब करतो. त्यातली काही हीट वर्क डन करण्याकरता वापरली जाते, आणि काही हीट रिजेक्ट केली जाते. कुठे रिजेक्ट केली जाते? कोल्ड रिझर्वायरकडे. आणि कोल्ड रिझर्वायरलाच सिंक असं म्हटलं जातं. अँड कोल्ड रिझर्वायर इट इज ॲट कॉन्स्टंट लोअर टेम्परेचर, दॅट इज TC. म्हणजे हॉट रिझर्वायर इट इज ॲट कॉन्स्टंट हायर टेम्परेचर TH, अँड कोल्ड रिझर्वायर इट इज ॲट कॉन्स्टंट लोअर टेम्परेचर TC. मीन्स दिस टेम्परेचर इज व्हेरी हाय, दिस टेम्परेचर इज व्हेरी लो. आणि याने जी हीट वर्किंग सबस्टन्सने जी हीट ॲब्सॉर्ब केली, त्यातली काही हीट वर्क डनसाठी वापरली जाते. सपोज QH इज द हीट ॲब्सॉर्ब बाय द वर्किंग सबस्टन्स, पार्ट ऑफ दॅट हीट इज यूज्ड टू परफॉर्म वर्क डन, अँड रिमेनिंग हीट इज रिजेक्टेड टू द कोल्ड रिझर्वायर. मीन्स हॉट रिझर्वायर दॅट इज द सोअर्स, अँड कोल्ड रिझर्वायर दॅट इज द सिंक. आपल्याकडं जसं सिंक असतं, सिंकमधून बेसिनमधून पाणी निघून जातं, तसं ह्या सिंकमधून काय होतं? तर तुमची हीट निघून जाते, रिजेक्ट केली जाते. मीन्स दिस हॉट रिझर्वायर इज द सोर्स ऑफ हीट, अँड कोल्ड रिझर्वायर दॅट इज कॉल्ड ॲज अ सिंक थ्रू विच द हीट इज रिजेक्टेड. मीन्स दिस इज द सेकंड एलिमेंट ऑफ दिस हीट इंजिन. फर्स्ट इज वर्किंग सबस्टन्स, अँड सेकंड इज हॉट अँड कोल्ड रिझर्वायर. देन थर्ड एलिमेंट ऑफ द हीट इंजिन, दॅट इज थर्ड एलिमेंट ऑफ हीट इंजिन, दॅट इज सिलेंडर. सपोज दिस इज अ सिलेंडर, अँड इन दॅट सिलेंडर वर्किंग सबस्टन्स इज देअर, अँड दॅट इज फिटेड विथ, दॅट सिलेंडर इज फिटेड विथ मुव्हेबल मासलेस अँड फ्रिक्शनलेस पिस्टन, अँड दॅट सिलेंडर इज कनेक्टेड थ्रू अ क्रँकशाफ्ट टू द व्हेकल ऑफ आवर व्हेकल ऑफ द सॉरी व्हील ऑफ आवर व्हेकल. आपलं सिलेंडर आणि चाक यांच्यामध्ये काय जोडलेलं असतं? क्रँकशाफ्ट जोडलेलं असतं. अँड देअर इज अ होल इन द फॉर्म ऑफ सिंक. या सिलेंडर एक छोटंसं होल असतं, त्यालाच काय म्हणायचं? सिंक असं म्हणायचं. आणि याच्यामध्ये या सिलेंडरमध्ये वर्किंग सबस्टन्स भरलेला असतो. वेन दॅट वर्किंग सबस्टन्स ॲब्सॉर्ब्स हीट, इट गेट्स
expands. When that working substance absorbs heat at higher temperature, it gets expand. At that time, work done by the gas and half part of the cycle is happen. म्हणजे तुमचं चाक अर्ध फिरतं, पुढच्या दिशेने फिरतं. आणि ज्या वेळेस हे त्याचं कंप्रेशन होतं, हा ज्या वेळेस सिंकमधून हीट निघून जाते आणि ज्या वेळेस ह्या पिस्टनचं कंप्रेशन होतं, त्यावेळेस त्याचं काय होतं, हाफ पार्ट इथून इथपर्यंत येतं आणि हाफ पार्ट होतं कंप्रेशन ड्यू टू इनर्शिया. दी हाफ पार्ट मीन्स दी हाफ सायकल अँड हाफ सायकल दॅट बिकम्स वन कम्प्लीट सायकल अँड दी मेनी सायकल्स आर देअर अँड ॲट दॅट टाईम दी हीट इंजिन वर्क्स इन दिस इन हीट इंजिन वर्क्स इन दी सायक्लिक प्रोसेस. हीट इंजिन यूज दी सायक्लिक प्रोसेस. अंडरस्टूड? तर या पद्धतीने हे तीन एलिमेंट्स आहेत कशाचे, तर हीट इंजिनचे. समजलं? पहिलं आहे वर्किंग सबस्टन्स, दुसरं आहे हॉट अँड कोल्ड रिझर्वायर आणि तिसरं आहे सिलेंडर. नाव वी हॅव टू स्टडी दी वर्किंग ऑफ दिस हीट इंजिन अँड दिस इज द स्कीमॅटिक डायग्रॅम ऑफ द हीट इंजिन. दिस इज द हॉट रिझर्वायर. इट इज ॲट कॉन्स्टंट हाय टेम्परेचर टी एच. देन दी क्यू एच इज दी सर्कल दॅट इज द हीट इंजिन. दॅट सर्कल रिप्रेझेंट हीट इंजिन अँड इन दॅट सर्कल वर्किंग सबस्टन्स इज देअर. देन दॅट वर्किंग सबस्टन्स ॲब्सॉर्ब्स द हीट. That working substance absorbs heat, that amount of heat absorbed by the working substance, that is QH. Then part of heat is used to perform work done and part of heat is rejected to the cold reservoir or to at the sink. Means there are the three steps. First, in first step, heat absorbed by the working substance at a high temperature. This is the first step. Then second step, part of heat is used by that working substance to perform the work done. And third step, the remaining heat is rejected to the cold reservoir or sink. These are the three steps of working. Then the work done. Here, if QH is the heat absorbed, QH ही हीट ॲब्सॉर्ब केली कुणी, ह्या वर्किंग सबस्टन्सनी ॲट हाय टेम्परेचर. मग ही हीट दोन कामाकरता वापरली. कशाकरता? वर्क डनसाठी वापरली. आणि उरलेली, म्हणजे समजा ही जर 100 जूल असेल आणि त्यातली 80 जूल जर वापरली वर्क डनसाठी, तर राहिलेली 20 जूल काय झाली, रिजेक्ट झाली. म्हणजे प्लस QC अँड QH इज दी हीट ॲब्सॉर्ब. मग हीट ॲब्सॉर्ब काय असते, आपली पॉझिटिव्ह. आणि क्यू सी काय असते, हीट रिजेक्ट. ती काय असते, निगेटिव्ह. म्हणजे W दॅट इज इक्वल टू QH मायनस QC. दिस इज दी वर्क डन, व्हॅल्यू ऑफ वर्क डन. ॲब्सॉर्ब हीट मायनस रिजेक्ट हीट, दॅट इज नथिंग बट वर्क डन. बघा, ही जर 100 असेल आणि 20 जर रिजेक्ट झाली, तर बरोबर वर्क डन काय झालं तुमचं, 80 जूल. या पद्धतीने आपण वर्क डन काढू शकतो. ओके, दिस इज द व्हॅल्यू ऑफ वर्क डन. नाव वी हॅव टू कॅल्क्युलेट द इफिशियन्सी ऑफ हीट इंजिन, दॅट इज डिनोटेड बाय ईटा. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर इफिशियन्सी? दॅट इज वर्क डन टू, इट इज अ रेशो ऑफ वर्क डन टू द हीट ॲब्सॉर्ब. मीन्स द वर्क डन दॅट इज नथिंग बट, काय व्हॅल्यू आली आपली वर्क डनची, QH मायनस QC डिवायडेड बाय QH. इफ वी सेपरेट द व्हेरिएबल ईटा, दॅट इज इक्वल टू 1 - QC / QH. दी इफिशियन्सी नेहमी 1 पेक्षा छोटी असते. इफिशियन्सी कधीही 1 नसते. जर इफिशियन्सी 1 यायची असेल तर आपल्याला काय कंडिशन घ्यावे लागतील, तर QC = 0. दॅट इज नॉट पॉसिबल. इथं जर रिजेक्शन झालं नाही, सायलेन्सरमधून जर तुमची हीट बाहेर गेली नाही, तर व्हेइकल तुमचं चालणार नाही. म्हणून प्रत्येक वाहनाला काय असतं, सायलेन्सर असतं. आणि म्हणून ही हीट कधीच रिजेक्ट होणार नाही, असं कधीच होणार नाही. आणि तुम्हाला जर इफिशियन्सी 1 हवी असेल, तर तुम्हाला 1 - 1 म्हणजे इथं तुम्हाला QC = 0 घेतलं,
तरच हे शून्य येईल. हे ते लक्षात, हां, एक वजा शून्य तरच ते तुमचं इफिशियन्सी एक येईल. मग क्यू सी बरोबर झिरो, इट इज नॉट पॉसिबल. हे शक्य आहे का? नाही. मग दुसरी गोष्ट, क्यू एच बरोबर इन्फिनिटी, मग हे हीट ॲब्सॉर्ब्ड बाय दी वर्किंग सबस्टन्स दॅट ॲट इन्फिनिटी टेम्परेचर, इट इज ऑल्सो नॉट पॉसिबल. म्हणजे ह्या दोन्ही कंडिशन शक्य नाहीत. क्यू एच इन्फिनिटी असणं शक्य नाही, क्यू सी झिरो असणं शक्य नाही, आणि म्हणून इफिशियन्सी कधीही एक असणार नाही. पर्सेंटेजमध्ये बोलायचं झालं तर इफिशियन्सी कधीही 100% असणार नाही. म्हणजे अजूनपर्यंत 100% इफिशियन्सी असलेलं किंवा 1 इफिशियन्सी असलेलं इंजिन अस्तित्वात नाही. आलं लक्षात? आणि मग जर इफिशियन्सी आपल्याला वाढवायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? तर याच्यासाठी आपल्याला अजून एक फॉर्म्युला घेता येईल. आपण असं शिकलो, क्यू हीट ॲब्सॉर्ब ऑर हीट रिजेक्टेड दॅट इज इक्वल टू मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू राइजिंग टेम्परेचर. क्यू एच असेल तर राइजिंग टेम्परेचर, आणि क्यू सी असेल तर लॉस इन टेम्परेचर, मास इंटू स्पेसिफिक हीट इंटू दी फॉल इन टेम्परेचर. मग आपण जर ह्या व्हॅल्यू इथे टाकल्या तर इफिशियन्सीचा फॉर्म्युला काय झाला? इफिशियन्सी दॅट इज इक्वल टू, बघा, इटा बरोबर 1 क्यू सी बाय क्यू एच दॅट इज इक्वल टू 1 टी सी बाय टी एच. मग इफिशियन्सी जर आपल्याला जास्त हवी असेल तर आपल्याला काय काय कंडिशन असल्या पाहिजे? इफ इफिशियन्सी शुड बी ग्रेटर, टी एच शुड बी ग्रेटर. पहिली कंडिशन, टी एच शुड बी लार्ज. टी एच शुड बी लार्ज, टी एच हा लार्ज असला पाहिजे. मग आता टी एच कुणासाठी लार्ज असतो? तर टी एच वर्किंग सबस्टन्स जर आपलं पेट्रोल असेल तर त्याच्यासाठी टी एचची व्हॅल्यू असते 400 डिग्री सेल्सियस, आणि जर डिझेल असेल तर त्याची टी एचची व्हॅल्यू असते, डिझेलसाठी टी एचची व्हॅल्यू असते 700 डिग्री सेल्सियस. मग टी एच कोणाचा लार्ज आहे? पेट्रोलचा का डिझेलचा? डिझेलचा. मग टी एच शुड बी लार्ज, मग टी एच शुड बी लार्ज फॉर पेट्रोल, सॉरी फॉर डिझेल. मग कोणती कार इफिशियंट असते? तर डिझेल कार इफिशियंट असते. म्हणजे इफिशियन्सी फॉर ग्रेटर इफिशियन्सी, फर्स्ट कंडिशन टी एच शुड बी लार्ज, अँड टी एच शुड बी लार्ज फॉर डिझेल. देन सेकंड कंडिशन, बघा, हे इटा जर जास्त यायचं असेल तर टी एचची व्हॅल्यू जास्त असेल, आणि टी सीची व्हॅल्यू जर कमी असेल तर ही व्हॅल्यू कमी येणार, आणि एकमधून कमी वजा केलं की तुमची इफिशियन्सी जास्त येणार, आणि म्हणून टी सी शुड बी स्मॉल, टी सी शुड बी स्मॉल. मग टी सी स्मॉल कधी असणार आहे? समजा आपण सेम डिझेल कार घेतली आणि आपण फिरायला गेलो, आपण राजस्थानला गेलो आणि नंतर आपण जम्मू काश्मीरला गेलो, तर राजस्थानमध्ये टी सी काय असणार आहे? राजस्थान हा कसा आहे? वाळवंटी प्रदेश आहे, आणि त्याच्यामुळे टी सी काय असणार आहे? लार्ज असणार आहे. आणि जम्मू काश्मीरमध्ये काय आहे? जम्मू काश्मीर हा कसा आहे? थंड प्रदेश आहे. मग टी सी काय असणार आहे? स्मॉल असणार आहे. मग सेम कार घेऊन आपण राजस्थानला गेलो आणि सेम कार घेऊन आपण जम्मू काश्मीरला गेलो तर इफिशियन्सी कुठं जास्त मिळणार आहे? आपली काय कंडिशन आहे? टी सी शुड बी स्मॉल. मग टी सी शुड बी स्मॉल इन जम्मू काश्मीर, आणि म्हणून आपल्याला इथं काय मिळणार आहे? थंड प्रदेशात आपल्याला सेम कार आपली असेल डिझेल कार, तर ती आपण राजस्थानला घेऊन गेलो आणि ती जर जम्मू काश्मीरला घेऊन गेलो तर इफिशियन्सी कुठं जास्त भेटणार आहे आपल्याला त्याची? तर आपल्याला त्याची इफिशियन्सी जम्मू काश्मीरमध्ये जास्त भेटणार आहे. ओके, देन थर्ड आपण अजून उदाहरण देऊ शकतो की आपण हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात जर काम केलं तर आपली इफिशियन्सी कधी जास्त असते? तर आपण हिवाळ्यात जास्त काम करू शकतो. मीन्स टी सी शुड बी स्मॉल इन केस ऑफ ए विंटर दॅन समर, टी सी इज लार्ज इन समर. बरोबर, आपण उन्हाळ्यात जास्त काम करू शकत नाही, हिवाळ्यात आपण भरपूर काम करू शकतो कारण वातावरण थंड असतं. त्याच्यानंतर जे थंड देश आहेत, यू एस वगैरे जिथं तापमान खूप कमी असतं, आणि इंडिया याच्या तुलनेत थंड प्रदेशातले म्हणजे यू एसमधले लोक जिथं जिथं ज्या ज्या देशांमध्ये वातावरण थंड असतं तिथल्या लोकांची कार्य करण्याची क्षमता ही जास्त असते, इफिशियन्सी जास्त असते, बिकॉज टी सी शुड बी स्मॉल. आलं लक्षात? असे उदाहरणं देऊन आपल्याला सांगता येईल की इफिशियन्सी ही कधीच एक नसते, ती नेहमी एकपेक्षा कमी असते, आणि इफिशियन्सीला कोणतंही युनिट नसतं. कारण बघा, याचं युनिट पण जूल, याचं युनिट इट इज द रेशो ऑफ टू सिमिलर क्वांटिटी, अँड देअर फोर इफिशियन्सी इट इज अ डायमेन्शनलेस
and unitless quantity and it is always less than 1 ani percentage madhe bolaycha jhala tar it is always less than 100%. Okay, this is all about the heat engine. Mala khatri hai ki tumhala ha video vyavasthit samajla asel. Jar tumhala vyavasthit video samajla asel tar like kara, share kara, subscribe kara आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओके, धन्यवाद.